नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा व समोरील बेल आयकॉन बटन दाबा। नमस्कार मित्रांनो, मी रोहन, आपण पाहतात शेती संगोपन यूट्यूब चॅनल। मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत पावसाळ्यामध्ये आपल्या शेळ्यांसाठी सुक्या चाऱ्यामध्ये तसेच खाद्यामध्ये काय खायला द्यायचे याबद्दलची माहिती आपण आज पाहणार आहोत। त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, तसेच सबस्क्राइब बटन समोरील घंटा बटन दाबा। त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे तर त्यावेळी नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल व तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल। मित्रांनो, पावसाळ्यामध्ये सर्वात मोठा होणारा प्रॉब्लेम की हिरवा चारा जास्त खाल्ल्यामुळे आपल्या शेळ्यांना हागवण लागणे, तसेच पचन व्यवस्थित पचनास थोडी अडचण होणे, खाल्लेलं जे चारा आहे तो पचन न होणे। तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हिरवा चारा व सुका चारा हा मिश्र प्रमाणात म्हणजे की समप्रमाणामध्ये आपण त्यांना खायला द्यायचा आहे। त्यामुळे त्यांची पचनक्रिया व्यवस्थित होणार आहे व त्यांच्या शरीरामध्ये व्यवस्थित वाढ होणार आहे। आणि तर याच्यासाठी आपल्याला हिरवा चारा तर आपण अगोदर सांगितलेलं आहे, पण आज आपण चर्चा करणार आहोत सुक्या चाऱ्याबद्दल। तर सुक्या चाऱ्यामध्ये यांना काय खायला द्यायचं आहे, तर मित्रांनो तुमच्या भागामध्ये जो काय सुका चारा सध्या अवेलेबल आहे, म्हणजे सध्या तुमच्याकडे जे काय आहे ते तुम्ही सध्या स्टॉक करून ठेवायचं आहे। कारण का पावसाळ्यामध्ये आपल्याला बाहेरून विकत तर काही भेटणार नाहीत। पावसाळ्यामध्ये तुम्हाला वापरण्यासाठी जो काही सुका चारा असेल तो तुम्हाला आता सध्या ह्या चालू सीझनलाच तुम्हाला तो स्टॉक करून ठेवावा लागणार आहे। जसं की तूर भुसा, मूग भुसा, हरभरा भुसा, सोयाबीनचा बुसकट, हे जे बुसकट असतं सर्व प्रमाणाचं सर्व प्रकार बुसकट आपल्याला सुक्या चाऱ्यामध्ये आपण वापरू शकता। तसेच आपण जर चिकात आलेल्या जे मक्याची कणस असतात तर त्यावेळेस आपण जर मुरघास करून ठेवला तर तो मुरघास आपण एक टाईम चांगला सकस आहार, पौष्टिक आहार म्हणून आपण आपल्या शेळ्यांना पावसाळ्यामध्ये खायला देऊ शकता। तसंच मित्रांनो, जर आपल्याला सुका चारा जर अवेलेबल होत नसेल तर एक वेळ आपण हिरवा चारा व सुक्या चारा ठिकाणी आपण त्यांना धान्य म्हणजेच गहू बी, मका बी, ज्वारीचं बी, सोयाबीन हे जे धान्य आहे हे धान्य आपण त्यांना खाद्यामध्ये देऊ शकता। तसेच मित्रांनो, जर आपण मक्याचा भरडा केला किंवा अजून कोणत्या धान्याचा जर भरडा केला व तो जर मिक्सर प्रमाणात म्हणजे 2-3 जर भरडे आपण मिक्स करून जर आपल्या शेळ्यांना खायला दिला तर शेळ्यांच्या दुधामध्ये वाढ होणार आहे। जे लहान लहान करडे आहेत त्यांच्या वजनामध्ये सुद्धा वाढ होणार आहे आणि त्यांची पचनक्रिया आहे ही पण खूप व्यवस्थित राहणार आहे। सर्व शेळ्या व लहान करडे सदृढ व सशक्त राहणार आहेत। तसेच मित्रांनो, जर आपल्याकडं हिरवा ज्वारीचं कडवळ असेल तर ते कडवळसुद्धा आपण वाळवून ते वाळलेला कडवळ आपण पावसाळ्यामध्ये आपल्या शेळ्यांना सुका चारा म्हणून आपण त्यांना देऊ शकतो। मित्रांनो, जर आपल्याला अजूनही शेळीपालनाविषयी जर कोणत्या अडचणी असतील, काही शंका असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा। आपल्या प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करणार, नक्कीच उत्तर देणार। तसेच जर आपल्याला व्हॉट्सअपद्वारे जर आपल्याला मेसेज करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर आपण व्हॉट्सअप मेसेज करू शकता व आपल्या शंका जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते आपण विचारू शकता। तसंच मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अजूनही आपण आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, तसेच समोरील बेल आयकॉन बटन दाबा। त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकर भेटणार आहे व तुम्हाला ती व्हिडिओ पाहायला भेटणार आहे। हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद।